अगं बाई किती गरमी आहे इकडं. हो दादा, हाँ भाभी जी, मला एक ग्लास ज्यूस पाहिजे, द्या पटपट. का पाहिजे? ज्यूस ज्यूस. बाहर कहीं का? हो हो, मी महाराष्ट्राची आहे. अच्छा महाराष्ट्र, बम्बई. हा बंबई. द्या द्या पटपट द्या. हाँ फटफट. हा हा, अरे माझं तोंड नको बघू, माझं तोंड. अरे भाभी जी ऐसा काहे कहत हूँ, हम देत है ना. हा हा द्या. हाँ हाँ, ले जे मैम. काय आहे? कशी आहे? हाँ? अरे अच्छा है, गन्ना का रस आहे. छान नाही आहे. कशी वाटते अशी? अरे छाने हैं. अरे नाही, मी हे बोलतोय, हे छान नाही आहे, मला नाही आवडतं. का परवरे नाही तू हाँ इधर हर तब. अरे अरे दादा कशाला? हाँ? मी तुम्हाला किती झालं हे तरी सांगा मला. अरे ये ठंडा वाला. अरे दादा मी हे नाही बोलते, किती पण तुम्हाला 50 रुपये झाला, 10 रुपये झाला, 11 रुपये झालं, किती झालं हे तरी सांगा. नहीं झाला माला नाही ना, एकदम साफ बा. अरे मूर्ख आहे का? हा? तुम्हाला विचारतोय मी किती झालं, तू पागल आहे का एड्या? ए बाबू. अरे कोण भाऊ? इकडं भाऊ नाही आहे, ताई नाही आहे, इकडं मी आहे मी. अच्छा आमे का रस पीबू. नाही नाही, आम म्हणजे? अरे मैंगो मैंगो. हो हो, आवडतं मला. इकडं आहे का? हाँ? आहे का इकडं? भगवान क्या कहा है? इकडं आमचं आहे का? आमे के बाद लेकिन अबे तैयार नहीं ने. अरे दादा तू काय बोलतो, मला हे तरी तर सांगा, मराठीमध्ये बोला ना. ला पीजे ये पीजे. पिजे म्हणजे? अरे पिए कसे? अरे ऐसे गोट से पिए ऐसे पिए. अगं बाई कशा वाटतंय, छी मला नाही आवडतं. हाँ? मला नाही आवडतं हे. ए बाबू पता नहीं कौन कर रहा का, बाहर से मेहरारू देखा का जनी का बोला था. अरे शांत बसा, एडा आहे का तुम्हाला? मी तुम्हाला विचारतो, मला किती झाला, 50 रुपये झाला, 11 रुपये हे तरी सांगा. मी जाऊ. 20 रुपया झाला. 20 रुपये झाला. अरे हाँ. असं सांगा ना दादा. अरे बहुत बा पी तो पैसा नहीं ले तो पियो. अरे मला नाही येते, मी तुम्हाला बोलते ना मला. अरे अगं पियो पियो. ए बाबू मर्दबा दुकानी बैठा देते, पता नहीं कैसन कैसन कर रहा का बतेन. अरे मूर्ख आहे का? अशा करतोय का महिलाच मध्ये? महिला माते जाओ, तुम दोबारा नहीं दिखतो, पैसा नहीं लेतो तुमसे, जाओ. अरे मी जातो, मी तुझ्या बरोबर नाही येते इकडे, सांग. हाँ जाओ जाओ. अरे सांग बस, तुम्हाला बोलतोय असं ना, तोंड नको बाबू. हाँ जाओ जाओ नाव आहे. जाओ जाओ.